आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणीमध्ये आज तहसीलदारांच्याकडे लिंगायत बांधवांनी एक निवेदन देऊन मागणी केली आहे की आमच्या मागणीकडे जर तुम्ही दुर्लक्ष कराल तर मोठा संघर्ष आम्हाला करावा लागेल. यापूर्वी मोर्चाला आपण निवेदन दिलं, शिष्टमंडळानं निवेदन दिलं, तरीही कर्नाटकातलं सरकार, राज्यातलं सरकार आणि देशातलं सरकार आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करणार असेल तर आम्हाला मोठा संघर्ष करण्याशिवाय पर्याय राहिला नाही, असा गंभीर इशारा आज तहसीलदारांच्याकडे निवेदन देताना करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय बसवसेनेनं आज निप्पाणीत सगळ्या समूहाच्या लोकांना एकत्र करून लिंगायत समाजाला अल्पसंख्याकांचा दर्जा मिळावा, स्वतंत्र धर्माची मान्यता मिळावी व अन्य मागण्यासाठी तहसीलदारांना एक निवेदन दिलं. विशेषतः हे निवेदन देताना तहसीलदारांना त्यांनी विनंतीही केली, साहेब आपण कर्नाटकमध्ये राहतो, या देशातल्या सगळ्या लिंगायत बांधवांना जी मागणी केलेली वारंवार मोर्चाच्या माध्यमातून, आपलं राज्य असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल किंवा अन्य राज्य असेल, या सगळ्या राज्यांनी आणि केंद्र सरकारनं आमच्या मागणीकडं, लिंगायत समाजाच्या मागणीकडं न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून पाहावं आणि तातडीनं न्याय द्यावा. अन्यथा कर्नाटकच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जे उत्तर द्यायचे देऊ पण मोठा संघर्ष जर करायचा आम्ही जर ठरवलं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनेल. लिंगायत समाजाला रस्त्यावर उतरायला लागू नये, मोठा संघर्ष करायला लागू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आमचे प्रश्न सोडवावेत अशी मागणी आज निप्पाणीमध्ये तहसीलदारांना निवेदन देताना लिंगायत बांधवांनी केली. यावेळी पुष्कर तालळे, बाबासाहेब देसाई, रविराज गुगळे, किरण पांगिरे, अमोल पाटील, चंद्रकांत कोठीवाले, संजय मडिवाले, बी आर पाटील, सुनील पाटील, नरेंद्र बाडकर आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी निप्पाणीहून विश्वनाथ हलगे.